पावभाजी म्हणजे सगळ्यांची आवडती डिश आणि त्यातही ती जर घरी हॉटेलसारखी दिसायला टेस्टला जर बनणार असेल तर खायलाही नक्कीच आवडेल। अगदी सोप्या पद्धतीने आपण ही बनवणार आहोत। एकदम मसालेदार पाव आणि त्याबरोबर गरमागरम पावभाजी। एकदम मस्त कलर आहे, थिकनेस परफेक्ट आहे आणि सुगंधही खूप छान सुटलेला आहे। अगदी हॉटेलसारखी टेस्ट, त्यावर थोडीशी कोथिंबीर आणि फायनली बटर। पाहूनच इथे नक्की तोंडाला पाणी सुटेल आणि या पद्धतीने जर बनवली तर नक्कीच तुम्ही हॉटेलची पावभाजी खायचं विसरून जाल। तर सुरुवात करूया। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। तर सुरुवात भाज्यांपासून करूया। मी सगळ्या भाज्या धुवून कट करून घेतलेल्या आहे। सगळ्यात आधी इथे बटाटा घेतलेला आहे 1 बाउल, याची साल काढलेली आहे आणि बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे। त्यानंतर घेतलेला आहे गाजर। गाजर देखील आपण धुवून घेतलेला आहे आणि मोठे मोठे पीस करून कट करून घेतलेला आहे। आणि 1 बाउल फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत। आता सीजन आहे म्हणून अवेलेबल आहे, जर अवेलेबल नसतील फ्रेश तर फ्रोझन घेतले तरी हरकत नाही। त्यानंतर घेतलेला आहे फ्लॉवर 1 बाउल, 3 ते 4 पानं कोबीचे तुकडे करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे। कोबी ऑप्शनल आहे बट खायला देखील हेल्दी आहे, त्याच्यामुळे मी इथं कोबी ॲड करत आहे। टोमॅटो देखील भाज्यांमध्येच ॲड करणार आहोत, तर 1 बाउल टोमॅटो घेतलेले आहेत। टोमॅटोंना थोडासा आंबटपणा असतो, तर आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याचं प्रमाण जे आहे कमी जास्त करू शकतो। पावभाजी आपल्याला जास्तीत जास्त हेल्दी बनवायची आहे, हेल्दी तर बनणारच आहे, त्याचबरोबर कलर जो आहे आपण कुठला आर्टिफिशियल कलर याच्यामध्ये वापरणार नाही आहे। तर असं एक साहित्य वापरणार आहे ज्यामुळे पावभाजी हेल्दी होईल आणि कलर देखील खूप छान येईल। तर 1 वाटी बीटरूट टाकणार आहोत आपण मीडियम साईजचा, त्यामुळे पावभाजीला कलर तर खूप छान येतो पण थिकनेस देखील बीटरूटमुळे वाढतो। तर पावभाजीसाठी आपण एवढ्या भाज्या आज वापरणार आहोत। या व्यतिरिक्त अजून तुम्ही फरसबी ॲड करू शकता, थोड्या प्रमाणामध्ये दुधी भोपळा देखील ॲड करू शकता। भाज्या वापरताना बटाट्याचं प्रमाण जे आहे इतर भाज्यांपेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं आहे, त्यामुळे भाजीचं बाइंडिंग आणि टेस्ट जे आहे खूप छान लागते। ह्या भाज्या आपण सगळ्या प्रेशर कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, तर त्याआधी थोडंसं मीठ याच्यामध्ये टाकून घेणार आहोत। भाज्या ज्या आहेत त्या छान शिजल्या जातात आणि त्याच्यामध्ये टाकणार थोडंसं पाणी। पाणी खूप ॲड करायचं नाही आहे, सगळ्या भाज्या शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं फक्त ॲड करणार आहोत, कारण हे सगळं आपल्याला बारीक करायचं आहे आणि भाजीमध्ये ॲड करायचं आहे। ते आपण ॲड करणार आहोत, तर त्याचा थिकनेस मेंटेन करायला हवं, त्यासाठी जास्त पाणी टाकायचं नाही, लागलं तर आपण ॲड करून घेऊ शकतो। हे थोडंसं मिक्स करून घेऊया। तर प्रेशर कुकरमध्ये 3 शिट्टे घेऊन आपण सगळे शिजवून घेणार आहोत। तर भाज्या सगळ्या आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेल्या आहेत, छान शिजलेल्या आहे। कुकर पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपण हे काढून घेतलेले आहेत। आता त्यानंतर काय करायचं आहे, ह्या भाज्या ज्या आहेत आपण ह्या पूर्णतः बारीक करून घ्यायच्या आहेत। पावभाजीचं जे मॅशर आहे याने आपण ह्या बारीक करून घेणार आहोत। या पद्धतीने भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे ह्या व्यवस्थित बारीक झालेल्या आहे आणि बीटामुळे तर कलर तर एकदमच छान आलेला आहे। ही भाजी शिजल्याच्या नंतर त्याचा कलर जो आहे एकदम परफेक्ट कलर होतो। भाज्या शिजून तयार आहे, तर नेक्स्ट प्रोसेसकडे जाऊया। एका साईडला मी इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे पॅनमध्ये। इथे डायरेक्टली बटरचा वापर केला तर ते जळण्याची शक्यता असते, म्हणून आधी मी इथं तेल घेतलेलं आहे आणि नंतर बटर ॲड करणार आहे। फोडणीला जर कढीपत्ता टाकला तर त्याची चव खूप छान लागते। इथे मी 4 ते 5 पानं धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे, ती कुस्करणार आहे आणि इथे फोडणीमध्ये टाकणार आहे। ते पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता। अर्धी वाटी बारीक कापलेला कांदा, साधारणतः 1 मोठा कांदा किंवा मीडियम साईजचा 1.5 कांदा बारीक कापून घेतलेला आहे। कांदा तेलावर हलकासा परतवून घ्यायचा आहे, थोडासा मऊ व्हायला हवा आहे इतपत आपण परतून घेणार आहोत। त्यानंतर टाकणार आहोत आपण बटर। बटर सुरुवातीला टाकलं तर जळण्याची शक्यता असते, म्हणून नंतर ॲड केलेलं आहे। कांदा इथं मऊ झालेला दिसत आहे, हलकासा लाईट गोल्डन कलर यायला लागलेला आहे। तर इथं 1 चमचा आलं लसूणची पेस्ट मी इथं टाकत आहे, ती छान परतवून घेऊया आपण, जेणेकरून त्याचा कच्चेपणा जो आहे तो पूर्ण निघून जाईल इतपत आपल्याला ही परतवून घ्यायची आहे। छान परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत बारीक कट केलेली सिमला मिरची। 2 सिमला मिरची मी इथे कट करून घेतलेल्या आहेत। ह्या मिरच्या ज्या आहेत त्या पटकन शिजल्या जातात, त्यामुळे आपण ह्या प्रेशर कुकरमध्ये न शिजवता ह्या कांद्याबरोबर इथे शिजवून घेत आहोत। ह्या छान शिजल्या देखील जातात आणि याची टेस्ट जी आहे भाजीला खूप छान टेस्ट लागते।
एक 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घेतल्याच्या नंतर कांदा आणि सिमला मिरची देखील थोडीशी सॉफ्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी इथे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर ॲड करणार आहोत, जेणे कलर छान येतो. ऑलरेडी आपण बीट टाकलेलं आहे, पण काश्मीरी मिरची पावडर पण आपण इथे टाकणार आहोत. 2 चमचे पावभाजी मसाला ॲड करणार आहोत. तुम्ही घरगुती मसाला असेल पावभाजीचा तो टाकू शकता, किंवा बाजारात अवेलेबल असलेल्या कुठल्याही ब्रँडचा मसाला इथे तुम्ही वापरू शकता. आणि सगळ्यात मेन साहित्य आहे मीठ. तर भाज्या शिजवताना देखील आपण मीठ टाकलं होतं, तर तो अंदाज घेऊन आपण इथे मीठ ॲड करणार आहोत. सगळं मिक्स करून घेऊया. मसाले छान परतले गेले की त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. तर आपण इथे मसाले जे आहे ते छान परतवून घेऊया. कलर देखील इथे छान दिसायला लागलेला आहे, पाहू शकता. तेल सुटेपर्यंत आपण हे सगळं परतवून घेणार आहोत. त्यामुळे कांदा आणि सिमला मिरची देखील छान परतली जाईल, मऊ होईल आणि मसाले देखील. इथे हे तेल सुटायला लागलेलं आहे. तर आता काय करणार आहोत, आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत आणि हे झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटानंतर आपण झाकण काढून चेक करूया. छान हे शिजलं गेलेलं आहे. तेल देखील इथे वेगळं झालेलं आहे आणि कलर तर खूपच छान आलेला आहे. तर हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि आता सगळ्यात शेवटी आपण ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या, बारीक करून घेतल्या होत्या, त्या याच्यामध्ये ॲड करणार आहोत. गॅस थोडा वेळ इथे बारीक फ्लेमवर ठेवायचा आहे आणि सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे कलर जो आहे पाहू शकता खूप छान आलेला आहे. इथे बीटमुळे कलर थोडासा डार्क वाटत आहे, पण ही भाजी जशी शिजेल तसा त्याचा कलर जो आहे तो चेंज होईल. अगदी हॉटेलमध्ये जशी कलरची भाजी मिळते त्या पद्धतीने ह्या भाजीचा कलर होतो. आणि इथे कुठलाही आर्टिफिशियल कलर न वापरता आपल्याला भाज्या वापरून तसा कलर आपल्याला मिळणार आहे. तर इथे पुन्हा एकदा आपण हे थोडंसं बारीक करून घेऊया. इन केस जर मोठे काही पीसेस राहिले असतील तर इथे हे बारीक होतात, भाजी एकजीव होते आणि त्याची टेस्ट अजून छान वाढते. एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. एक वाफ आली की आपण झाकण काढूया. जसजशी भाजी शिजली जाते तसा तसा कलर देखील इथे चेंज व्हायला लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपण भाजीचा थिकनेस जास्त आहे तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करूया आणि सगळी भाजी पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मिक्स केल्याच्या नंतर जर वाटत असेल थिकनेस जास्त आहे तर थोडंसं पाणी ॲड करू शकतो. पाणी ॲड करून झालेलं आहे. तर आपण आता इथे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. गॅस एकदम लो फ्लेमवर करायचा आहे आणि 7 ते 8 मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे. इथं सुगंधही खूप छान येत आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. तर इथं सगळ्यात शेवटी आपण टाकूया हिरवीगार कोथिंबीर आणि त्यानंतर आवडीप्रमाणे आपण इथे पुन्हा एकदा बटर ॲड करणार आहोत. बटरने जे आहे टेस्ट खूप छान लागते. तर हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि गरमागरम भाजी खायला तयार झालेली आहे. तर आपण एका साईडला पाव गरम करून घेऊया. तर पॅनमध्ये मी इथे बटर स्प्रेड करून घेतलेला आहे. पाव देखील आपण तितकेच मसालेदार बनवणार आहोत, पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं. तर इथे हे बटर मेल्ट झालेलं आहे तर त्यावर आपण टाकणार आहोत बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर आणि थोडीशी सिमला मिरची टाकणार आहोत. मग अशी फोडणीमध्ये जी आपण टाकलेली होती त्यातलीच मी थोडी ठेवली होती. थोडासा कांदा टाकायचा असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. आणि इथं थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकूया थोडीशी आपली शिजवलेली भाजी जी आहे ती टाकूया. सगळं टाकलेलं एकदा बटरमध्येच व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर पाव जे आहे आपण ओपन करून घेतलेले आहे आणि त्यावर या पद्धतीने आधी आतल्या साईडने आपण हे टाकणार आहोत. थोडंसं गरम झालं की बाहेरच्या साईडने आपण हा मसाला सगळा लावून घेणार आहोत. या पद्धतीने मसाला सगळीकडनं लावल्याच्या नंतर हे चांगले गरम करून घ्यायचे आहे. इथे पाहूनच अगदी हॉटेलसारखे पाव झालेले आहेत. हे पाहू शकता. हेल्दी, टेस्टी आणि कलरफुल पावभाजी खाण्यासाठी तयार आहे. माझ्या मुलीची आवडती डिश आहे आणि म्हणून तिच्याच प्लेटमध्ये आज ही सर्व करणार आहे. इथे कांदा आणि लिंबू घेतलेला आहे, त्या जोडीला हा गरम केलेला मसाला पाव आणि एकदम थिकनेस भाजीचा पाहू शकताय. गरमागरम भाजी, वा मस्त वाफा येत आहेत. खूप सुंदर कलर, सुगंध तर अप्रतिम सुटलेला आहे. अगदी हॉटेलसारखा कलर आलेला आहे. त्यावर थोडीशी कोथिंबीर आणि फायनली पुन्हा एकदा मस्त असं बटर. वा खूप छान.
या पद्धतीने केलेली पावभाजी तुम्ही घरी जरूर करून पहा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि या चॅनलवर जर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. त्यामुळे येणाऱ्या नवीन रेसिपीज तुम्ही पाहू शकाल. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.